गणेशोत्सव मंडळ आणि या मंडळातील सर्व मान्यवर पदाधिकारी अध्यक्ष उपाध्यक्ष सचिव उपसचिव खजिनदार उपखजिनदार आणि या मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक आयोजक आणि संयोजक या सर्वांना आम्ही विनंती करतोय की आपण व्यासपीठावरती यायचंय। स्वप्नील चव्हाण दादा आणि सोनू दादा आपण जरा व्यासपीठाकडे यायचंय। मायबाप रसिक ज्या लोककलेची कोकणच्या संस्कृतीची आपण आतुरतेने वाट पाहताय तीच लोककला आज आपल्या समोर श्री नवलाई नवयोग नाट्य नमन मंडळ मुंबई निर्माते तुषार सावंत शशिकांत टाकाळी निर्मिती हा आमचा लोककलेचा कार्यक्रम काही वेळात आपल्या समोर आम्ही सादर करतोय। मंडळातील अध्यक्ष उपाध्यक्ष आणि मान्यवर मंडळी आपल्याला विनंती आहे रंगमंचाला श्रीफळ द्यायचं आहे। आपण फक्त व्यासपीठावर शेवटपर्यंत पहा मस्त नमन आहे। शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा विसरू नका। बरेच दिवसांनी लाईव्ह आलेलो आहे।
आहे याला सोड रे, याला चालू करू दे आधी. नंतर दुसरा बघू. एकच आहे मेसेज करणार आमटे आमटे कुठं ऑप्शन आहे रे आज किती ऑप्शन कुठे DNT असेल ना स्क्रोल करा हॅलो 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 शेअर कर हॅलो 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 आज काटा लावतो कसं मी पण बघतो मी पण टाकू काय हॅलो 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 सन्मान्य मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे थोडंसं पाठीमागे साध्या पाण्याच्या बॉटल साध्या पाण्याच्या बॉटल रंगमंचाच्या पाठीमागे द्या दादा ओके
स्वागतम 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 विश्वचालक विश्वपालक विश्वविनायक 14 विद्या 64 कलेचे अधिपती श्री गणेश कलेची देवता श्री नटेश रंग देवता स्थान देवता कुल देवता यांना नमन करून आमच्या गावाचं ग्रामदैवत आई नवलाई देवी दुर्गा माता सोनाई माता श्री शांत सोमेश्वर श्री देव चालकेश्वर आई अंतराळ देवी यांच्या नतमस्तक होऊन हिंदवी स्वराज्य निर्माते मराठाचे शब्दास्तात सकल हिंदुत्वाचा स्वाभिमान श्रीमंत कीर्तिवंत गुणवंत भाग्यवंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज हिंदू धर्मरक्षक सह्याद्रीचा कावा गरिबांचे गरजदार शिवपुत्र संभाजी महाराजांना त्रिवार मानाचा मुद्रा करून हिंद हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजर्षी शाहू महाराज ज्योतिबाजी फुले श्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांचे स्मरण करून सगळ्या माझ्या तमाम लाडक्या कलाप्रेमीला सांगता शाहिरी मानाचा मुद्रा करून आम्हाला आज करण्याची संधी दिली चंदनवाडीचा राजा मागे गणेशोत्सव मंडळ या मंडळाचे मनस्वी आभार मानतो श्री तुषार सावंत शशिकांत टाकळे नवलाई नवराज नाट्य मंडळ मुंबई सविनय सादर करीत आहोत महाराष्ट्राची लोककला पारंपरिक संस्कृतीचा वारसा वाढ वडिलांचा देवा कोकणची लोककला नमन सादर करतोय नमन हॅलो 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 आमच्या कार्यक्रमाच्या आयोजक चंदनवाडीचा राजा मागे गणेशोत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सदस्य आणि या परिसरातील सर्व रहिवाशांना मानाचा मुद्रा करतो मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय हर्षद म्हात्रे खजिनदार सिद्धार्थ सापले आणि सचिव स्वप्नील चव्हाण या सर्वांना शाहिरी मानाचा मुद्रा करतो आणि आजच्या आमच्या श्री नवलाई नवयुवक नाट्य नमन मंडळाचा मुंबई रंगमंचावरती प्रयोग क्रमांक 8 आम्ही थोड्याच वेळात चालू करतोय जय जय महाराष्ट्र थोडा इकडून थोड़ा भेज कर
फुलाई माझे तुझा वाजला
गाव देवतेला, स्थान देवतेला, कुल देवतेला, नटेश्वराला आणि विघ्नहर्त्याला नमन करण्यात आले, आव्हान करण्यात आले. हे विघ्नहर्त्या ये आणि या खेळामध्ये रंगून जा. नमन कलेची व्याख्या सांगायची झाली तर नमन कलेच्या नवरसात नाहून नवरंगाची उधळण करत नटेश्वराला वंदन करून नाविन्यपूर्ण नवरूपात नानाविध कलाकृती सादर करून नटराजाच्या चरणी नतमस्तक होऊन नाट्य कलाकृती सादर करणे. मायबाप रसिक प्रेक्षक ग्रामदैवत आई नवलाई 32 खेड्याची माझी आई सोजाई दुर्गा माता, आई अंतराळ देवी, श्रीदेव साळकेश्वर, श्री सांब रामेश्वर आणि श्रीदेव श्वराच्या चरणी नतमस्तक होऊन श्री नवलाई नवयुग नाट्य नमन मंडळाचं दुसरं कमल पुष्प या रसिक राजाच्या आणि ग्रामदेवतेच्या चरणी आम्ही अर्पण करतोय. लक्ष असू द्या हृदय विराजे तुझी मंगल.
ग्रामदेवतेचं गीत झालं या गाण्यासाठी आणि श्री नवलाई नवयोग नाट्य मंडळाचा एक निस्सीम चाहता एक रसिक तालुका लांजा गाव कुरणे मुंबई डोंबिवली राहणारे व्यक्तिमत्व युवा उद्योजक संदीपजी माने दादांच्या माध्यमातून 1001 रुपयाचं पारितोषिक या गाण्यासाठी आणि हा गोड आवाज नमन कलेतील युवा शाहीर ओंकार पडा यांच्यासाठी 1001 रुपयाचं बहारदार पारितोषिक आलंय श्री नवलाई नवयोग नाट्य नमन मंडळ आम्ही त्यांचे ऋणी धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. नमन झालं स्तवन झालं क्रमाने येतो भजन तमाशा लावणी किंवा अथवा मराठी ऑर्केस्ट्रा लोकगीताचा कोणताही कार्यक्रम असू द्या पहिला अग्र क्रमांकाचा मान या देवादिदेव श्री गणरायाला मिळाला. श्री नवलाई नवयोग नाट्य नमन मंडळ सादर करतोय काल्पनिक पौराणिक गणनाट्य सादर करतोय काल्पनिक पौराणिक गणनाट्य श्री गणेशाचा विकट अवतार अर्थात दैत्यराज कामासुराचा अर्थात दैत्यराज कामासुराचा सारांश काल नेणे असुराची मुलगी वृंदा भगवान विष्णूची परम भक्त होती. तिचा विवाह जालंधर दैत्याशी झाला. वृंदा सती पतिव्रता असल्यामुळे तो दैत्य फार शक्तिशाली झाला होता आणि याचमुळे तो साऱ्या देवांवर अनन्वित प्रचार करत असे. या त्रासाने ग्रस्त झालेले देव श्री विष्णूला शरण गेले. यावेळी श्री विष्णूने स्वतः पुढाकार घेऊन जालंधर रूपात वृंदेचे पावित्र्य भंग केले आणि याच वेळी त्यांचा दैत्य मारला गेला. कालांतरानं ही बातमी दैत्यराज सुराकार्य करून त्याचा पुत्र कामासुर दैत्यास मिळते आणि त्यानंतर दैत्यराज कामासुरचा काय देवांचा राजा 33 कोटी देवांचा राजा इंद्र याच्या अंगावरती
चालाय चालाय दत्तराज कामासू स्वार होऊन चालाय घोड्यावरती स्वार होऊन चालाय दत्तराज कामासू
जग जीवना नाम घ्यावे मुखी नारायणा हो मुखी नारायणा नाम घ्यावे मुखी नारायणा हो मुखी नारायणा पापत नाशी सुखे सोयरे पुण्यात सारे वाटे करी चराचरला कोणी बसला नारायण यांतरी उठताशी सुखेना उठताशी सुखेना ओगसुना नाम घ्यावे मुखी नारायणा हो मुखी नारायणा नाम घ्यावे मुखी नारायणा हो मुखी नारायणा नारायण शांतीची गरज लागत नाही या साऱ्या त्रिकंडामध्ये भ्रमण करतच असतो नारायण नारायण कोणते पदे वैष्णव सर्व सृष्टीचा विद्याचा ब्रह्मदेव यांची राज्य स्वाधीन करून या समाज सृष्टीवर अमर झाला नारायण नारायण कामासुरा असा भ्रमात राहू नको अजून देवांचा राजा इंद्र कैलासपती माझे याच्यावर पराक्रम प्राप्त करशील तेव्हा तुझ्या सारे त्रिकंडाचा स्वामी होशील नारायण नारायण तो देवांचा राजा वेद नारायण नारायण तो माझा वरदाता भगवान शिवशंकर त्याच्यात वरदान झालाय नारायण नारायण अरे कामासुरा मी ब्रह्मचारी या साऱ्या त्रिकंडामध्ये भ्रमण करून प्राणी मात्रांना सावध करण्याचं काम करत असतो परंतु तुझ्या भल्यासाठी आलो होतो येतोच मी नारायण नारायण तुझे हे होते माझ्या वाट्याच्या बाजूला हो ठीक आहे येतोच मी
या सृष्टीचा करता करविता ब्रह्मदेव, या सृष्टीचा पालनहार विष्णुदेव हे हो असे बैगीत का बरं दिसतात आणि या इंद्राच्या आश्रयाला? देवेंद्रा, बोलण्याचा वरणे उन्मत्त झालेल्या कामासुराने सर्वत्र हातात धरून माझी ब्रह्मपुरी ताब्यात करून घेतली आहे आणि त्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. हो इतर देवा, आपण त्या कामात सुरू लवकरात लवकर बंदोबस्त करावा. या हो निश्चिंत राहा, हे उद्या त्याला घेतो त्याचा समाचार. आणि हो या इंद्राच्या दरबारात आला, आपली सभा तर झालीच, या सभेमध्ये रंभेचा नाच गाणं तर झालंच पाहिजे. अगं हे रंभे रंभे, Yeah.
सुंदरी नागिनी वाणी लग्न इंद्राच्या दरबारी गणराजनाथ घे नाचवतो सारी इंद्रपुरी गणराजनाथ घे नाचवतो सारी इंद्रपुरी गणराजनाथ घे नाचवतो सारी इंद्रपुरी गणराजनाथ घे नाचवतो सारी इंद्रपुरी
वरील पारितोषिक आमच्या आंबोली गावचे ग्रामस्थ आणि या श्री नवलाई नवयोग नाट्य नमन मंडळाचे निर्माते सन्माननीय तुषार सुरेश सावंत दादांच्या माध्यमातून 2001 रुपये साई नवलाई स्पोर्ट्स आंबोली आणि या स्पोर्ट्स सर्वेसर्वा सचिन सावंत यांच्या माध्यमातून 501 रुपये तसेच या प्रमुख चंदनवाडीचा राजा माजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि या भव्य दिव्य मंडळाचे प्रमुख पदाधिकारी सल्लागार स्वप्नील राजीवडे हितेश हरिमले अध्यक्ष वर्षा म्हात्रे उपाध्यक्ष विशाल पाटील सचिव स्वप्नील चव्हाण उपसचिव स्वराज राजेंद्र खजिनदार सिद्धार्थ चापले आणि उपखजिनदार संकेत खैरे सर्व मान्यवरांच्या माध्यमातून भरघोस पारितोषिकाने श्री नवलाई नवयोग नाट्य नमन मंडळ तुषार सावंत आणि शशिकांत कागे निर्मित आम्ही त्यांचे ऋणी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मायबा प्रसिद्ध ज्या कोणाला देणगी द्यायची असेल व्यासपीठाच्या दोन्ही बाजूला आमचे देणगीसाठी आमचे सदस्य उभे आहेत. आमच्या बोर्डवरती पहिला नंबर आहे. या नंबरच्या माध्यमातून आपण गुगल पे जीपे फोन पेच्या माध्यमातून सुद्धा आपली देणगी आमच्यापर्यंत पाठवू शकता. कारण आम्हाला माहिती आहे बरीचशी लोक जागा पकडून बसली आहेत. काही लोकांना मागे यायला होत नाही आहे. तुमचे मॅसेज आमच्यापर्यंत पोहोचत आहेत. पण ज्या लोकांना देणगीच्या स्वरूपात जे दान द्यायचं असेल ते फोन पे गुगल पे या माध्यमातून आपण आमच्यापर्यंत पोहोचू शकता. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सर्व काही मंगलमय चालू आहे ना. महादेवा चालू आहे. परंतु काय परंतु अजून एक चिंता सका होती बोल का तुला ती कोणती आहे तुझी चिंता. माझ्या स्वाधीन करा. कामासुरा माझ्या वरात फार गर्व झाला आहे. परंतु एक लक्षात ठेव माझ्यापासून उत्पन्न झालेल्या लवकर तुला सर्वनाश करेल. सामर्थ्य असेल हो युद्ध
सारा त्रिकंडल कोणाचा बरं जयजयकार चालला आहे? नारायण नारायण. अरे कापासुरा, या साऱ्या त्रिकंडामध्ये पार्वती पुत्र गणेश याचा जयजयकार झाला आणि तो विकट रूपी अवतार घेऊन या भक्तांच्या रक्षणाला येत आहे. नारायण नारायण. माझी युद्धाची इच्छा कोण बरं पूर्ण करणार? नारायण. अरे कामासुरा, पार्वती पुत्र गणेश तुझी युद्धाची इच्छा पूर्ण करतील. त्यांना शरण जा व सुखाने राज्य कर. नारायण नारायण. माझ्याकडे शक्य नाही. हे त्रैलोक्य काबीज केले, हे पगार घेण्यासाठी नाही. अरे तू ठीक आहे. गणेशाला फोन घ्यायचे. तुझे नाम रे भगवंता सदा मुखी गाऊ दे.
तुझा त्याने चित्त लागू दे उभ्या जन्माच्या तुझा त्याने चित्त लागू दे हे नारायणा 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 दुःखाच्या क्षणाला आठवते तूच रे आनंदी क्षणाला का मी पणाचा मी रे आनंदी क्षणाला का मी पणाचा मी रे आनंदी क्षणाला का मी पणाचा मी दुःखाच्या क्षणाला आठवते तूच रे आनंदी क्षणाला का मी पणाचा मी रे साऱ्याच्या मनात तुझा भक्ती जरा वाहू दे साऱ्याच्या मनात तुझा भक्ती जरा वाहू दे उभ्या जन्मात तुझा त्याने चित्त लागू दे उभ्या जन्मात तुझा त्याने चित्त लागू दे हे नारायणा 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 तुला शेवटची संधी देतो जा जा परत दैत्य करून सुभाने
हे पार्वती पुत्र श्री गणेश, हा जालंधर पुत्र सम्राट संवाद करतोय. माझ्या वाटेतून बाजूला हो, नाही तर त्या पित्याप्रमाणे लाईव घाट परास्त करून माझी सेवा करत नाही. कामासूर व्यक्ती प्रत्यक्ष भगवान श्री शिवशंकराच्या वराने तू फार उन्नत झालेस, पण त्याच वेळी तुला उपवर देण्यात आला होता. ज्यावेळी या पृथ्वी तलावर तू हाहाकार माजवशील, साऱ्यांना त्रास देशील आणि याच नंतर तुझ्या सर्व नाशासाठी माता पार्वती आणि माझ्यापासून एक शक्ती उत्पन्न करावी लागेल. तीच शक्ती आज विकट अवतारी तुझ्या समोर तुझ्या सर्व नाशासाठी आले. परत जा कामासूर दैत्याकडे जाऊन सुखाने शेवट कधी जाऊ शकत नाही. माझ्या वाट्यातून बाजूला हो, नाहीतर माझ्याशी पराक्रम दाखव. ठीक आहे कामासूर अरे यासाठी तर मी विकट अवतारी तणावर सर्वनाश हॅलो हॅलो मायबाप रसिक प्रेक्षक जर गाणं लागतं आपल्याला आवडलं असेल तर जोरदार टाळ्या वाजवून देवाच्या नावाने मोठी कलाकार
धन्यवाद आलेलं पारितोषिक सन्माननीय बळीराम चव्हाण जांभवली गावातील प्रसिद्ध नागरिक सन्माननीय बळीराम चव्हाण यांच्या माध्यमातून 500 रुपये तसे या रंगमंचावर आम्ही आल्यानंतर रंगमंचाच्या डाव्या बाजूला ज्या दादांनी मोठ्या मनानं त्यांच्या दुकानाच्या समोर आम्हाला आपली जागा करून दिली हा समोरचा परिसर आमच्यासाठी उपलब्ध करून दिला ते श्री समर्थ कृपा दादा आम्ही शाहिरी मानाचा मुजरा करतो श्री समर्थ कृपा ज्वेलर्स यांच्या माध्यमातून 500 रुपये तसेच एक युवा युवा तरुण काही प्रसाद मारुती शिंदे आमचा कलाकार या गावातील एक युवा कलाकार आमच्यातून आज निघून गेला काही प्रसाद मारुती शिंदे राहणार आंबवली याच्या स्मरणार्थ त्यांची छोटी बहीण तृप्ती भोजने यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलंय तसेच वागजाई देवी आदिष्टी वागजाई देवी गाव प्रभानवल्ली गुरववाडी तालुका लांजा जिल्हा रत्नागिरी श्री हरिचंद्र गुरव दादांच्या माध्यमातून सुद्धा 201 रुपयाचं पारितोषिक आलंय श्री नवलाई नवयुवक नाट्य नमन मंडळ आम्ही त्यांच्या ऋणी आहोत धन्यवाद
भक्तीने श्रद्धेने पूजिते माझा लाडक्या गणराया भक्तीने श्रद्धेने पूजिते माझा लाडक्या गणराया
हॅलो गणेश आराधनाचं जे गीत झालं तुझ्या विधा या गाण्यासाठी परिणाम चव्हाण गाव आंबवली 500 रुपये तसेच मी मगाशी सुद्धा आपल्याला सांगितलं होतं की या रंगमंचावरती मागच्या तिन्ही पर्वात जेव्हा जेव्हा आम्ही शो करत जातो एक आमचे लाडके लसिक प्रेक्षक आमच्या सोबत असतात तालुका लांजा गाव कोरणे राहणार डोंबिवली पुन्हा एकदा सन्माननीय संदीपजी माने दादांच्या माध्यमातून सुद्धा 501 रुपयाचं भरघोस पारितोषिक आलंय दोन्ही बक्षीस दादांचं असं म्हणणं आहे की हा गोड आवाज हे गाणं तुझ्या विना यावर्षी का ट्रेंडिंगला आहे गाण्याचे बोल त्याच्यातील भाव आणि गायक याचा सुमधुर आवाज इतकंच चांगलं संगीत आणि हे सुरेल साथ संगीत पुन्हा एकदा पाहायला मिळते गाणं होतंय वन्स मोर
तुझ्यामुळे श्वास घेतो मी प्राण या देहातला तुझ्यामुळे श्वास घेतो मी प्राण या देहातला तुझ्यामुळे श्वास घेतो मी प्राण या देहातला जीवन जीवातला मला पावन करूया तुझे दागला बऱ्याच वेळा वन्स मोरची फरमाईश येते, पण हे गाणं आता एकदाच वन्स मोर होईल. सन्माननीय महबूब दादा मालगुणकर, साई नवलाई स्पोर्ट्स आंबवलीचे पाठीराखे संचालक सन्माननीय महबूब दादा मालगुणकर यांच्या माध्यमातून 501 रुपये, साई नवलाई स्पोर्ट्सचे व्यवस्थापक सुशांतजी चव्हाण यांच्या माध्यमातून 501 रुपये आणि सन्माननीय अनंत यादव राहणार चंदनवाडी यांच्या माध्यमातून 101 रुपये तसेच श्रेयस दादा कानेकर दादाच्या माध्यमातून सुद्धा 100 रुपयाचा पारितोषिक केलंय. सर्व बक्षिसाच्यांचं पुन्हा एकदा हेच म्हणणं आहे, पण तत्पूर्वी सर्वांना सांगू इच्छितो कार्यक्रम आपल्याला पूर्णत्वाला न्यायचा आहे. आता एकदाच हे गाणं वन्स मोर होईल, त्यानंतर बरीचशी गाणी आहेत. गाणं होतंय वन्स मोर.
हल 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 सन्माननीय अजय विजय पानसरे सन्माननीय अजय विजय पानसरे यांना नुकताच कन्यारत्न प्राप्त झालंय. तुम्ही या तानुलीचं फारसं सुद्धा झालं नाहीये. आम्हाला आताच त्यांच्याकडून माहिती मिळाली. त्यांना हिच्यासाठी गाणं होय दादा, फक्त आम्हाला 15 मिनिटं द्या. तुमच्यासाठी लगेच आम्ही गाणं देऊ. स्टेजवरतीच लाईव्ह परफॉर्मन्समध्येच तुमचं गाणं येईल. दादांच्या माध्यमातून 201 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद धन्यवाद दादा, फक्त एक 15 मिनिटं द्या गाणं. गण झालं क्रमाने येते ती गवळण. या गवळणीला द्वापार युगात कलियुगात अनन्य साधारण महत्व होतं. मग भजन कीर्तन लावणी तमाशा द्वापार अग्र ती गवळण द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि राधा यांचं प्रेम गोप गोपिकांच्या पोळ्या रासलीला निस्तीन भक्ती सोहळ सात्विक आध्यात्मिक असं ते प्रेम. पण याच कलियुगात प्रेम शब्द तर आहे, पण ते प्रेम राहिले प्रेमाची वाचिया पण बदलले याची परिभाषा. इथला प्रत्येक गोपाळ प्रत्येक गोपिकेकडे वासनांद नजरेने पाहतोय. दिवसा सगळ्या इथल्या गोपिकांवर अनन्वीर अत्याचार केले जात आहेत. आणि याला कारण आजच्या कलियुगातील गोपिका त्यांचं नटणं, त्यांचं सजणं, त्यांचं सवर्ण याचसाठी या गोपिकांचं या गोपाळांकडे लक्ष फार करण्याचं झालं. सादर करतो श्री नवलाई नवयुवक नाट्य नमन मंडळ. साज शृंगारात नटलेली पैठणी शालू नेसलेली लावण्यवती स्त्रीला ही पुरळ पडावी इतक्या मनमोहक अदानी भरलेली नटखट लावण्यवती सदाबहार गवळण सादर करतो गवळण. मायबाप रसिक हो, नवलाई नवयुवक नाट्य मंडळाचं दुसरं चलचित्र कोंबडा येतोय. सर्वांना विनंती असेल चलचित्रासोबत नाचा, पण चलचित्राच्या सोबत कोणती छेडछाड करू नका. कोंबडा येतोय तुमच्या आमच्यासाठीच परवानगी घेऊन येतोय. नवलाई नवयुवक नाट्य नमन मंडळाचं दुसरं चलचित्र येतोय.
आजचा आमचा कार्यक्रम देशाविदेशामध्ये ज्यांच्या माध्यमातून थेट प्रक्षेपित केला जातोय ते माझे सर्व युट्यूबर्स बांधव आज इथे उपस्थित आहे. त्या सर्वांचं श्री नवलाई रोयल नाट्य नमन मंडळाच्या वतीनं मी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. बंधूंनो, तुमच्यामुळं प्रत्येक लोककला सर्वांपर्यंत पोहोचली जाते. आज आमचा कार्यक्रम सुद्धा दुबईमधून थेट आमचे काही मंडळी पाहतात, त्यांचे ते व्हिडिओ पाहत तुमच्यामुळेच आमच्यापर्यंत येत आहे. तसेच ऍक्टिव्ह रेक्स चे मालक शुभम धामनसकर श्री नवलाई नाट्य नमन मंडळा सुंदर असे टी शर्ट ज्यांच्या माध्यमातून लाभले ते ऍक्टिव्ह रेक्सचे मालक शुभम धामनसकर दादांचं सुद्धा मी या आमच्या मंडळाच्या वतीनं शाब्दिक आभार मानतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अग्नी
मंगळवार आकाश निघले तारे रात्र काळी मंगळवार आकाश निघले तारे हो चंद्रभागा अंगणी पारवाला हो चंद्रभागा अंगणी पारवाला हो चंद्रभागा
गवळाची सुंदरी रूपमोहिनी गाते मदनाची मंदिरी रूपमोहिनी गाते मदनाची मंदिरी श्री नवलाई नवोदय नाट्य नमन मंडळाचं हेच गीत जे व्हायरल झालंय, ट्रेंडिंगला आलंय, फरमाईश असलेली याच गीताची. या गाण्यासाठी सन्माननीय बळीराम चव्हाण दादांच्या माध्यमातून 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच दीपक पांडुरंग परशुराम राहणार परशुरामवाडी देवरुख यांच्या माध्यमातून सुद्धा 201 रुपयाचं ओंकार युवा शाहीर ओंकार पाडा यांच्यासाठी पारितोषिक आलंय. तसेच कोकणी आर के नवेले यांच्या माध्यमातून या गाण्यासाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. वन्स मोर जरूर होईल, पण एक फरमाईश आली आहे. जो युवा चेहरा ज्या मुलानं हे गीत आणि या गाण्याला ठहराव दिला, तो आमचा गोड चेहरा, आमची युवा गवळण सुजल गुरव. फरमाईश आहे तुमच्यासाठी. व्यासपीठावरती फ्रंटला जायचं, सुजल गुरव, आणि गाणं होतंय वन्स मोर. Oh,
छमछमणारी कपाळी डोळ्यात काजल पैठण छमछमणारी हातात कंगन गळ्यात कंगन हातात गळी डोरी शृंगार नारायणी गवळाची सुंदरी शृंगार नारायणी गवळाची सुंदरी रूपमोहिनी अगाधे वदनाची मंजिरी रूपमोहिनी अगाधे वदनाची मंजिरी हॅलो त्याचप्रमाणे आताच्या गीतासाठी कल्पेश शिगवण मंडणगड रत्नागिरी यांच्या माध्यमातून 201 रुपये तसेच बघा मित्रांनो मागाशीच मी सांगितलं होतं की ज्या युट्यूबर्स बांधवांच्या माध्यमातून हा कार्यक्रम देश विदेशामध्ये पाहिला जातोय दुबईमधून पारितोषिक आलंय नितीन बाळकृष्ण चव्हाण आणि अभिषेक बाळकृष्ण चव्हाण गाव आंबवली दोघेही आमचे बंधू दुबईमध्ये स्थित आहेत यांच्या माध्यमातून 2501 रुपयाचं पारितोषिक आलंय तसेच चंदनवाडीचा राजा रूपादेवी मित्रमंडळ चंदनवाडीचा राजा रूपादेवी मित्रमंडळ यांच्या माध्यमातून 500 रुपयाचं पारितोषिक आलंय पुन्हा एकदा गाणं होतंय वन्स मोर नवरत्नाने सजलेली नवरत्नाची खान नाव हिज रत्नागिरी नमन कला ही आम्हा प्यारी जमल्या आम्ही गोकुलच्या नारी पण तुम्हाला आवडणारी मी राधा आहे की नाही भारी आली मोठी अगं गेलं कुठे त्या आला असेल का त्यांच्या वाटीमध्ये काय ना मग गेले असतील मागे मागे काही बोलू नको कानाची दिवाणी फक्त मीच आहे बरोबर ना मेली दिवाणी बोलते ते सोड एवढे दिवस होतीस तरी कुठे अगं ते की नाही झालं काहीतरी बोलशील पुढे अगं ते ना माझं काम होतं ग कसलं काम ते होय अगं ते म्हणजे काय अगं मेरी इलेक्शनचं इलेक्शनला उभी राहिलेलीस का हा मग तिकडे सुद्धा पडलीच असशील तू माझ्या वाटेवरच होतीस वाटतं पडायला बिडायला हा तुला इथे तिथे पडायची सवयच आहे ना हा पहिलं तुलाच बघितलं मी पडले की मग मी ते सोड तुझी निशाणी काय होती सांगितलं पाहिजे का हा मग सांगतात सोन्याचा डब्बा ही निशाणी तुझी अगदी बरोबर होती तुला तशी पण लोकांना चुना लावायची भरपूरच सवय कधी ह्याला तर कधी त्याला बरोबर ना मी चुनासोबत पान पण लावते तुला लावू नको बाई मला नको लावूस हा ते सगळं ठीक आहे बाजाराला जायचं होतं ना थांब तर आधी मी काहीतरी विचारते बोल तर मंडळी आज कशी दिसते मी आवाज आला नाही जेवलात नाही का कशी दिसते मी नक्की ना आहेस मी सुंदर मेली
सुंदर बोलते स्वतःला. पीठ नाही ग, चुना लावलाय. ही चालेली वाटायला. चुना घ्या, चुना घ्या, चुना घ्या, चुना घ्या. ठीक, चल चल चला, आपलं ऋषी होते बाजाराला, सगळे वाट बघताय. आपण कोरी कोरी निघालो मथुरीच्या बाजारी. पण या मथुरीची वाट आपल्यापैकी कोणाला माहित आहे का? मला नाही माहिती. मग आलीस तरी कशाला? मी माझ्या त्याला बघायला आली. नक्की कोणाला बघायला आली आहेस? अगं याला कान्हाला. की त्याला? कान्हाला. कानाला बाई नजर लावू नकोस. काना फक्त माझाच आहे. अगं त्याला तरी सोड. त्याला सोड म्हणजे हृदयात नाव कोरले आहे मी त्याचे. बाई दाखव जरा. बाई सर्वांच्या समोर दाखवायचंय का? ओ सॉरी. आता बाजाराला चला. हा ठीक आहे. अरे पण बाजाराला चाललो तर खरं, पण बाजाराची वाट कोणाला माहित आहे का? मला तर नाही माहिती. मग जायचं तरी कसं? अगं तुम्हाला माहिती का गं? अगं मागे काय, पुढे या. अगं ह्या तर जुळ्या बहिणी. हा बाई, हल्ली त्यांना जुल्याच लागलंय. अगं पाणी म्हटलं मी. असं बोल की पुढे नाही तर तुला मी लय मारेन. मारायला चालेस वाटतं. हो मग. चल माझा काय करा, माझ्या ओळखीची वरच्या आलीतील मावशी आहे, तिला हात मारू का? थेरडी बाई मी तुला लई मारे ना, ती नको का बाई? राहू दे तुमचं. ती कशी असली ना तरी तिचीच गरज आहे आपल्याला. हल्लीचा जमाना फारच वाईट. करण्यासाठी पोरी दिसल्या की येतात डचायला. बरोबर ना मंडळी? हो माझ्यासारखी करणी ना. तर मी या तमाम प्रेक्षकांना एक संदेश देऊ का? दे दे दे, आजची गरज आहे ती काळाची. करू नका स्त्री भ्रूण हत्येचे पाप. करू नका स्त्री भ्रूण हत्येचे पाप. पुढे होईल पश्चाताप. कारण जिजाऊ होती म्हणून शिवबा जन्माला आले. रमाई होती म्हणून भीमराव बॅरिस्टर झाले. झाशीची राणी रणात लढली. मुलगी शिकली, प्रगती झाली. एक मुलगी 10 कुलाचा उद्धार. एक मुलगी 10 कुलाचा उद्धार करी. मुलगी आहे हीच धनाची पेटी. म्हणून नारी जातीचा आदर करा. हीच माझी हात जोडून विनंती. हात जोडून विनंती. हात जोडून विनंती. वा वा, अति उत्तम. हा पोरीनो, देऊ का आता मावशीला आवाज? दे की ग. देते हा बाई. मावशी, मावशी. मेरी जेवलीच की नाही? नाही आज उपवास आहे म्हटलं. माझा उशीचाच आवाज द्यायचा ते. दे बाई दे. थेरडे, अगं ये थेरडे. काय तर म्हटलं भवानी? बाई भवानी बोलती. आता तू तिला थेरडी बोललीस तर ती तुला भवानी बोलायचं सोडणार आहे वय? मेरी मावशी, अगं ये ग, मथुरेला जायला उशीर होतोय बघ, लवकर ये. हा ये हा. Yeah.
आताचं जे गीत झालं या गाण्यासाठी आमच्या गावातील प्रथम गावकर आमच्या गावातील प्रथम गावकर मयूर शिमाले दादांच्या माध्यमातून 201 रुपये रोहित आगिवडे यांच्या माध्यमातून 100 रुपये आणि कुणाल साबले दादांच्या माध्यमातून 100 रुपयाचं पारितोषिक दिलं. हे गाणं वन्स मोर होतं ऐका मायबाप रसिक हो. हे गीत असंख्य नमन मंडळांना गाणी देणारे आमचे बंधू आणि गीतकार गोपाळ दादा करंडे यांच्या लेखणीमधून सादर झाले. या गाण्याचं भाव विश्व मायबाप रसिक हो. पूर्वीच्या काळी कसा संसार होता, पैसा नव्हता, दळणवळणाचं साधन नव्हतं, कोणतीही झगमटणाची दुनिया नव्हती, फक्त होती ती नाती, प्रेमळ नाती. आणि आता याच नात्यांना वेळ मिळत नाहीये. नाती सर्च केली जातात इन्स्टा आणि फेसबुकच्या जमान्यात. कारण पूर्वी माणूस माणसाला प्यारी होता. गावाकडे आपल्या आजी आजोबा आपल्या वाट बघायचे. माझा मुलगा येईल, माझी मुलगी येईल, माझी नात येईल, माझा नातू येईल. ते सुद्धा नाही राहिलं. त्या इन्स्टा फेसबुकच्या माध्यमातून आज लाईव्हच्या माध्यमातून हे सुद्धा अंतर कमी झालं. सारी नाती डिजिटल झाली. कोण आला, कदाचित कोण गेला, कोणाला कोणता पुरस्कार मिळाला. पूर्वी आपण सुखदुःखाच्या गोष्टी सांगायला त्याच्यापर्यंत पोहोचत होतो, पण आता एखादा गेला असेल तरी त्याच्या घरात न जाता त्याला स्टेटस ठेवून श्रद्धांजली वाहिल्या जाते. इतकी नाती या मीडियाच्या काळात या डिजिटल युगात आपण हरवून बसलोय. पूर्वी लाख मित्र होते नदीच्या किनारी, मैदानामध्ये, गाव खेड्यामध्ये. हेच आपले मित्र आपल्या सोबत खेळत होते. मातीचा खेळ मातीशी होत होता. आता मोबाईल मध्ये खेळायला लागले. मैदानावरची गर्दी फार कमी झाली.
आणि हेच गीत याच वर्षी म्हणूनच ट्रेंडिंगला आहे मायबाप रसिको, कारण या गाण्यामधून आम्ही आपलं आणि आपल्या नात्याचं भाव विश्व आपल्या समोर ठेवलंय. गीतकार गोपाळ करंडे दादांच्या माध्यमातून हे सदाबहार गाणं लिहिलं गेलंय आणि पुन्हा एकदा या गाण्याला साथ संगत करतोय युवा शाहीर आणि आमचा गोड गाण्याचा गायक शाहीर ओंकार बड्यासाठी जोरदार टाळ्या वाजवतो. गाणं होतं once. आपल्या इथे ठाणे अजून कमी कर. आणि पोलीस स्टेशन मधील पदाधिकारी आणि वरिष्ठ अधिकारी यांचे या मंडळामध्ये आगमन झाले. श्री नवयुग नाट्य नमन मंडळाच्या माध्यमातून त्या सर्वांचं जाहीर आभार हार्दिक स्वागत. तसेच चंदनवाडीचा राजा मागे गणेशोत्सव मंडळ सर्व स्थानिक पोलीस कर्मचारी, पोलीस निरीक्षक आणि मान्यवर पोलीस यांना या मंडळाच्या वतीनं आमच्या वतीनं स्थानिक BMC कर्मचारी यांचा सुद्धा आम्ही आमच्या मंचाच्या वतीनं